या बैठकीवर आपलं लक्ष असेलच. मात्र तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दादांच्या दौऱ्यादरम्यान छगन भुजबळ हे मात्र अनुपस्थित राहिले. अजित पवार कळवण सुरगाणा या मतदारसंघांच्या दौऱ्यावर आहेत, तर छगन भुजबळ येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. तर आज अजित पवार हे नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. कळवण सुरगाणा या मतदारसंघाचा ते दौरा करतील. मात्र अजितदादांच्या या दौऱ्यामध्ये छगन भुजबळांची अनुपस्थिती आहे. तर सर्वजण एकाच ठिकाणी जातील असं नाही, असं स्पष्टीकरण छगन भुजबळांनी दिलेलं आहे. अजित पवारांच्या दौऱ्यातील अनुपस्थितीवरून भुजबळांनी हे स्पष्टीकरण दिलंय. आम्ही 10 तारखेला एकत्र आहोत, तशी चर्चा देखील झाली आहे असं छगन भुजबळांनी सांगितलंय. तर छगन भुजबळांना काहीतरी काम आहे, त्यामुळे ते आज सोबत नसल्याचं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. 10 तारखेला अजितदादा परत माझ्या मतदारसंघामध्ये पण येतच आहे. त्याच्यामुळे आता प्रत्येक जण जो आहे आपापल्या सगळेजण एकाच ठिकाणी जातील असं नाही. म्हणजे तुझी तब्येतही जरा बरोबर नाही आहे खरं म्हणजे. आणि कालचा मी झाला 5-7 तासाचा प्रवास, त्याचाही त्रास होतोच आहे. परंतु ती चर्चा झाली आहे त्यांची आणि ते 10 तारखेला ते आमच्याबरोबर येतील. मला ते काल म्हणले की अजित मधल्या काळामध्ये ते इथं नव्हते, ते अब्रॉडला गेलेले होते. आत्ता त्यांना काही काम होतं. माझा कार्यक्रम ठरला हे 1 महिन्यापूर्वी ठरलेला आहे. 1 महिन्यापूर्वी आज 3 तारीख ना, 2 तारीख नितीननी घेतली होती. गेल्याही वर्षी नितीननी तारीख घेतली होती, तेव्हाच त्याने सांगितलं होतं की मला एक कळवण आणि एक सुरगाणा कार्यक्रम पाहिजे. आणि त्याच्यामुळं मी आणि आदिती आलं. आता आदिती तटकरे माझ्याबरोबर आहे, दुपारपर्यंतच आहे.